तर आज आपण पाहतोय टॉर्क कंपनीची कप सिरप रेंज. तर आज आपण पाहतोय टोरडेक्स. हे ड्राय कपसाठी आहे, खूप इफेक्टिव्ह आहे आणि खूप रनिंगमध्ये चालतं टोरडेक्स. त्यानंतर पाहतोय आपण टॉर्लिंटस बीएम, म्हणजे हे वेट कपसाठी यूज केलं जातं. त्यानंतर टोरिस एपी म्हणून आहे, हे पण वेट कपसाठीच आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत टोरिस LS सिरप, हे वेट कपसाठीच आहे. आणि त्यानंतर आपण पाहतोय टोरिस BR, म्हणजे हे वेट कपसाठी आणि हे जे युजेस वगैरे जास्त कप वगैरे छातीत भरलेला असेल त्यासाठी यूज होतं. त्यानंतर आपण पाहतो टोरिस ज्युनियर, हे लहान मुलामध्ये आपण ड्राय कपसाठी देऊ शकतो. त्यानंतर आपण पाहतोय टोरिस LS सिरप, हे पण किड सिरप आहे ज्युनियरमध्ये, वेट कपसाठी ह्याचा यूज होतो. त्यानंतर कंपनीने नवीनच आता लॉन्च केले टोरिस LC कप सिरप, म्हणजे आपण डॉक्टर रेड्डीचं रिसॉर्स येतं ना, सेम तोच फॉर्म्युला आहे. हा ड्राय कपसाठी यूज केला जातो. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत टोरडेक्स प्लस, ह्याच्यामध्ये डेक्स्ट्रो 15 mg, जो टस्क्यू BH फॉर्म्युला आहे, सेम ॲज इट इज. टोरडेक्स LS म्हणून आहे, हा पण वेट कपसाठी यूज केला जातो. त्याच्यानंतर हे टोरेक्स मिंट म्हणून आहे, हे खोकला आणि सर्दीमध्ये यूज केलं जातं, अडल्टमध्ये दोन्ही एकत्र, खोकला सर्दी. त्याच्यानंतर आपण पाहतोय टोरिस हर्बल, हा पूर्ण आयुर्वेदिक फॉर्म्युला आहे, नो साईड इफेक्ट. हे गरम पाण्यामध्ये घ्यायचं, कुणकुण्या पाण्यामध्ये, सोमट पाण्यामध्ये 1 चमचा. जुनाट खोकला असेल, सिगरेटचा कप असेल, खूप इफेक्टिव्ह, खूप छान रिझल्ट आहेत मार्केटमध्ये. अशा प्रकारे ही टॉर्कची रेंज आहे, कप सिरप रेंज. अजून एक कप सिरप तुम्हाला दाखवतो, हे टोरिक्स कोल्ड अँड फ्लू म्हणून आहे, सर्दी खोकला ताप, ह्याच्यामध्ये पॅरासिटामॉल 250 mg आहे, हे पण खूप इफेक्टिव्ह आहे. ही अशा प्रकारे रेंज आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो व्हिडिओमध्ये. थँक्यू.